मराठी लेखन नफरतने भरलेल्या बाजारात. नफरतने भरलेल्या बाजारात मी प्रेम शोधायला निघालो. नफरतने भरलेल्या बाजारात मी प्रेम शोधायला निघालो. प्रेम तर मिळाले नाही, फक्त भरलेल्या खिशावर प्रेम करणारी स्वार्थी माणसं भेटली. फक्त भरलेल्या खिशावर प्रेम करणारी स्वार्थी माणसं भेटली. नफरतने भरलेल्या बाजारात मी माणुसकी शोधायला निघालो. नफरतने भरलेल्या बाजारात मी माणुसकी शोधायला निघालो. माणुसकी तर मिळाली नाही. एकमेकांच्या पाय ओढणारी व्यस्त माणसं दिसली. या स्वार्थी जगात एकमेकांच्या पाय ओढणारी स्वार्थी व्यस्त माणसं दिसली. नफरतने भरलेल्या बाजारात मी प्रत्येकाला आपलं मानलं. नफरतने भरलेल्या बाजारात मी प्रत्येकाला आपलं मानलं. ज्यांना मी आपलं मानलं त्यांनीच मला फसवण्याची एकही संधी सोडली नाही. त्यांनीच मला फसवण्याची एकही संधी सोडली नाही. नफरतने भरलेल्या बाजारात आईवडिलांना विसरून मी सर्व नाती जपली. नफरतने भरलेल्या बाजारात आईवडिलांना विसरून मी सर्व नाती जपली. प्रत्येक नात्याने मला एक धडा शिकवण्याची पूर्ण तयारी केली. प्रत्येक नात्याने मला एक धडा शिकवण्याची पूर्ण तयारी केली. नफरतने भरलेल्या बाजारात अनेकांनी माझी आपला म्हणून गळाभेट घेतली. नफरतने भरलेल्या बाजारात अनेकांनी माझी आपला म्हणून गळाभेट घेतली. ज्यांनी ज्यांनी गळाभेट घेण्याचं नाटक केलं त्यांनीच गळा दाबण्याची पुरेपूर व्यवस्था केली. त्यांनीच गळाभेट घेऊन गळा दाबण्याची पुरेपूर व्यवस्था केली. नफरतने भरलेल्या बाजारात मी अनेकांना वाट दाखवली. नफरतने भरलेल्या बाजारात मी अनेकांना वाट दाखवली. मी ज्यांना ज्यांना वाट दाखवली त्यांनीच माझी वाट लावली. नफरतने भरलेल्या बाजारात मला एक गोष्ट शिकायला मिळाली. आपण लोकांवर किती प्रेम केलं तरी लोक फक्त भरलेल्या खिशावरच प्रेम करतात. या स्वार्थी जगातले लोक फक्त भरलेल्या खिशावरच प्रेम करतात. मित्रांनो, हा बाजार नफरतने भरलेला आहे आणि याच्यातले लोक खूप स्वार्थी आहेत. या नफरतने भरलेल्या जगात जखमेवर मलम लावण्याचं नाटकही त्यांनीच केलं. या नफरतने भरलेल्या जगात जखमेवर मलम लावण्याचं नाटकही त्यांनीच केलं. ज्यांच्या एका हातात मलम व दुसऱ्या हातात मीठ होतं. या नफरतने भरलेल्या जगात वेळ नसल्याचं त्यांनीच भासवलं. या नफरतने भरलेल्या जगात वेळ नसल्याचं त्यांनीच भासवलं. ज्यांनी अर्धा दिवस सोशल मीडियावर मुक्काम केला.